वेलकम टू रश्मीज रसोई। आपण नेहमीच वांग्याची भाजी किंवा भरलेली वांगी करताना त्याला चटणी वाटून भरून करतो, पण आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने चटणी वगैरे न वाटता भरलेली वांगी कशी बनवायची ही रेसिपी दाखवणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राइब करा। कोणताही मसाला तयार न करता आपण ही भरली वांगी बनवण्यासाठी 6 काटेरी वांगी घेतली आहेत। 2 चमचे तेल वापरणार आहोत। अगदी छोटासा कांदा चिरून घेतलाय, कढीपत्त्याची पानं, लसूण, आलं आणि मिरची हे चेचून घेणार आहोत। फोडणीसाठी हिंग, नंतर आपण हे धणा जिरा पूड घेतली अर्धा चमचा जिरा, अर्धा चमचा राई, अर्धा चमचा हळद, 1 चमचा हा घरचा साठवणीतला मसाला, चवीप्रमाणे मीठ, नंतर खवलेलं ओलं खोबरं घेतलंय 2 ते 3 चमचे, 4 चमचे शेंगदाण्याचं कूट वापरणार आहोत आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीर यूज करणार आहोत। आपण हा खलबत्ता घेतलाय, ह्या खलबत्त्यामध्येच आलं, लसूण आणि मिरची चेचून घेणार आहोत। मिक्सरला लावलं तरी चालेल। हे बघा, छानसा ठेचा आपण तयार करून घेतला। आता वांगी चिरून घेऊया। वांग्याचे हे काटे काढून घ्यायचे आहेत आपल्याला। आणि थोडंसं देठ आपण कट करून घेणार आहोत। नंतर वांग फक्त असं आपण चिरून घेणार आहोत। हे बघा, अशाच पद्धतीने ही वांगी मी चिरून घेते आणि चिरल्याबरोबर लगेचच पाण्यात घालायचे। वांगी तर चिरून घेतलीत, आता लगेचच ही भरली वांगी बनवायला सुरुवात करूया। गॅसवर आपण ही कढई ठेवली आहे। 2 टेबलस्पून तेल घेणार आहोत। ह्याच्यात तेल पण छान गरम झालं, ह्याच्यात फोडणीला हिंग घालूया, नंतर राई, जिरं, राई जिरं थोडं तडतडलं का कढीपत्त्याची पानं घालणार आहोत। आता अगदी छोटासाच कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो ॲड केलाय। हे जे आलं, लसूण, मिरचीचा क्रश आपण चेचून घेतलाय तो ॲड करूया। गॅसची फ्लेम लो करून हे आपल्याला शिजवून घ्यायचंय। कांदा पण छान शिजला गेला। आता आपण ह्याच्यात मसाले ॲड करूया। सर्वात आधी हळद। मी हा आमचा घरचाच साठवणीचा मसाला किंवा आगरी कोळी मसाला घेतला आहे। तुम्ही तुमच्या साठवणीतला मसाला घेऊ शकता। धणा जिरा पूड। आता मसाले छान तेलावर शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला। हे बघा, मसाला छान आपला शिजवून झालाय। आता ह्याच्यामध्ये आपण वांगी ॲड करूया। वांगी छान मसाल्यामध्ये परतून घ्यायची आहेत। परतून झाली की ह्याच्यात आपण अगदी पाव ग्लास एवढंच पाणी घालणार आहोत। पाणी ॲड केलं की ह्याच्यात आपण हे शेंगदाण्याचं कूट, अगदी बारीक नाही करायचं, थोडं जाडसरच ठेवायचंय, खवलेलं ओलं खोबरं, चवीप्रमाणे मीठ, ह्या सर्व इन्ग्रेडियंट्स आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। मिक्स करून झालं की झाकण ठेवून आपण लो फ्लेमवर एक 4 ते 5 मिनिटांसाठी ही वांगी व्यवस्थित शिजवून घेणार आहोत।
4 ते 5 मिनिटं झालीत आपण ही वांगी शिजत ठेवलेली। हे बघा, बघूनच तुम्हाला कळेल किती सुंदर असं आपलं हे भरलेलं वांग तयार झालंय। आता हा मसाला आहे ना ह्या वांग्याच्या थोडं असं साईडला हे करून ह्याच्यामध्ये स्टफ करायचा तो, किंवा तो मसाला इझिलीच जातो वांग जसं शिजत येतं ना तेव्हा। आता ह्याच्यामध्ये अगदी अर्धा चमचा एवढंच गूळ मी खिसून घालणार आहे। गूळ टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तरच घाला, पण अगदी चिमूटभर गूळ घातलं ना का ह्याची टेस्ट खूप छान येते। आता ह्याच्यात आपण बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करूया खूप सारी। पुन्हा एकदा आपण व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया। हा जो मसाला आहे ना असा ह्या वांग्याला जिथे आपण चिरा पाडल्यात ना त्याच्यामध्ये हा फिलअप करून घ्यायचा आहे। बघा, अगदी इझिली तो मसाला त्याच्या आत जातो। 1-2 मिनिटासाठी ह्याला आता वाफ काढूया। झाकण ठेवते मी आणि गॅसची फ्लेम लोच ठेवते। 2 मिनिटं झाली आहेत। हे बघा, झाकण काढून दाखवते किती सुंदर असं हे आपलं भरलेलं वांग तयार झालंय। गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया आणि हे तयार झालेली भरलेली वांगी आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत। सुंदर असं तयार झालेलं हे भरलेलं वांग आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय। हे वांग तुम्ही टिफिनला नेण्यासाठी किंवा कोणती तिखट डाळ आमटी केली तर त्याच्या सोबतीला तोंडी लावण्याकरता देखील बनवू शकता। तुम्हाला पण जर मी बनवलेलं हे भरलेल्या वांग्याची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी ही भरलेली वांगी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही भरलेली वांगी कशी झाली आहे ती। तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या भरलेल्या वांग्याचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा। Thank you for watching my video.